सोम्या काकूत कर, सोम्या काकूत कर, Krista काकूत कर, Krista काकूत कर, सोम्या काकूत कर, सोम्या काकूत कर. महिमा देवा कुसरी आणि शांती ताच्या इष्टा संसारी, सर्वच फोडा देवा सर्गीशाराया, सर्वपदवेदार देवा बापा. आम्ही तुका नमस्कार करता, आम्ही तुका दिन वाजता, तुझ्या तर वैभवापासून आम्ही तुका वाकता. सोम्या जेजू ख्रिस्ता, बापाच्या एकल्याच पुता सोम्या देवा, देवाची शिळये तू संसाराचे पाप काढता. आमची काकूत कर, तू बापाच्या उजव्याक बसलाय, आमचे मागणे मानून घे. कित्याक पवित्र आत्म्या सांगाती, देव बापाचे महिमे जेजू ख्रिस्ता. एकलोच तू पवित्र, एकलोच तू ईश्वर, एकलोच तू परमेश्वर.